सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळे अपडेट्ससाठी। हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली मध्ये तुमचं स्वागत आहे। आलू पराठा, गोबी पराठा, मुळ्याचा पराठा, आपण हे सगळे पराठे बनवतो आणि खातो। पण आज मी चिकन लवर्ससाठी पराठा आणलेला आहे, तो म्हणजे चिकन खिमा पराठा। चला पटापट बनवायला घेऊया। पॅन गरम झालाय, त्यात आपण घालूया 1 टेबलस्पून तेल। तेल गरम झाल्यानंतर 1.5 चमचा आलं लसणाचं वाटण घालूया। तर नेक्स्ट यात जाणार आहे पाव किलो चिकनचा खिमा। सॉटे करून घेऊया। नेक्स्ट जाणार आहे 1.5 चमचा लाल मिरचीची पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरा पावडर, 1.5 टीस्पून धण्याची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। आता यात घालूया आपण मीठ, 1 टीस्पून, 1 लिंबाचा रस, मिक्स करूया। आता ह्याला आपण कव्हर करूया आणि 10 मिनिटांकरता ह्याला शिजवायला ठेवून देऊया। हा चिकनचा खिमा आहे त्यामुळे अगदी लगेच शिजतो। 10 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपला खिमा शिजलाय का। खिमा छान शिजला आहे आणि आता हा खिमा आपल्याला ड्राय करायचा आहे। आता यात आपण घालूया थोडीशी कोथिंबीर, तुमच्या आवडीप्रमाणे घाला तुम्ही। मला थोडी कोथिंबीर जास्ती आवडते, मी थोडी जास्ती घालणार आहे। हा खिमा आपला ड्राय झालेला आहे। आता हा आपण बाजूला ठेवून देऊया थोडा थंड होण्याकरता। तर पराठा बनवायला मी हा डो बनवलेला आहे। यात मी घेतलेला आहे 1.5 कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ। तर ह्याचा हा असा डो बनलेला आहे आपला। हाच डो आपण वापरणार आहोत आणि या डो मध्ये आपण खिमा स्टफ करून पराठा बनवणार आहोत। तर आता आपण पराठा बनवायला घेऊया। आपल्याला हा पराठा थोडासा जाड करायचा आहे, तर मी डो थोडा जास्ती घेते आहे। तर ह्याची आपण असं मध्ये वाटी बनवायची आहे, साइड्सला थोडं पातळ ठेवायचं आहे। आता यात आपण खिमा स्टफ करूया, बंद करूया। थोडा हाताने हा खिमा आत पुश करूया असा आणि हे क्लोज करूया, व्यवस्थित क्लोज करूया आपण हे। आणि हा आता आपण लाटायला घेऊया। त्याकरता मी थोडंसं पीठ घेणार आहे। आधी हाताने आपण हा थोडा प्रेस करून घेऊया आणि आता हा आपण लाटूया। आणि लाटताना आपल्याला बाहेरच्या ह्या एजेस आहेत ना, त्या दाबून आपल्याला व्यवस्थित लाटायच्या आहेत। मध्ये प्रेशर दिलं तर तो फुटेल। अगदी हलक्या हाताने आपण हा लाटूया। हा आपला पराठा रेडी झालाय, तो आता आपण भाजायला घेऊया। तवा आपल्याला मीडियम हीट वरच ठेवायचा आहे, कारण आपल्याला हा छान क्रिस्पी बनवायचा आहे। हा आता आपण फ्लिप करूया। हा मस्त क्रिस्प झाला आहे। आता यावर आपण थोडं तेल घालूया आणि हा परत फ्लिप करूया। दुसऱ्या बाजूने आपण तेल घालूया आणि हा परत एकदा फ्लिप करूया। पराठा रेडी झालाय, हा आपण आता काढून घेऊया आणि दुसरा पराठा बनवायला घेऊया। हा आपला चिकन खिमा पराठा रेडी झालाय। याचप्रमाणे तुम्ही मटन खिमा पराठा किंवा भुर्जी पराठाही बनवू शकता। तर हा नक्की ट्राय करायचा आहे आणि मला कळवायचं आहे। आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायचं आहे रुचकर मेजवानीला।